कोड टू इनस लर्निंग नवीन शिकणाऱ्यांकरता व्हिडिओ मालिकेचे सादरीकरण करत आहे। या मालिकेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कोडिंगच्या जगाशी परिचित करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे। सर्वांना नमस्कार, मी आयुष रामकरण, एक उत्साही कोडर आणि CS हॅकॅथॉनचा सहभागी, त्याचबरोबर CLचा एक स्वयंसेवक। मी तुम्हाला क्रॅच प्लॅटफॉर्मचा वापर करून प्रोग्रामिंग संकल्पनेची ओळख करून देणार आहे। तर मग आपण वाट कसली पाहत आहोत, आपल्या प्रोग्रामिंगला सुरुवात करूया। क्रॅचसह कोडिंग मालिकेच्या पहिल्या कोर्समध्ये तुमचे स्वागत आहे। 5व्या एपिसोडमध्ये आपण वेगवेगळ्या इव्हेंटच्या माध्यमातून अक्षरांना आवाज देण्याकरता एक ॲप्लिकेशन तयार करणार आहोत। आता आपण आपला प्रोजेक्ट बघूयात। A, B, N, W। जसे तुम्ही बघू शकता, अक्षरांचा कलर बदलला आहे आणि त्यामधून आवाज आला आहे। तर आपल्या आजच्या सत्राचे मुख्य उद्दिष्ट आहे की इव्हेंटच्या माध्यमातून अक्षरांना आवाज देण्याकरता एक नवीन ॲप्लिकेशन तयार करणे। पुढे जाण्यापूर्वी आपण इव्हेंट म्हणजे काय हे समजून घेऊयात। जसे की तुम्ही सर्वजण स्मार्टफोन वापरतात, जेव्हा तुम्ही तुमच्या फोनवरती क्लिक करता तेव्हा ॲप्लिकेशन सुरू होते आणि जेव्हा तुम्ही स्क्रीन स्वॅप करता तेव्हा कंटेंट बदलते। प्रोजेक्ट सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या प्रोजेक्टचे ॲब्स्ट्रॅक्शन करून घेऊया। प्रोजेक्टमध्ये आपल्याला दोन गोष्टीचा विचार करावा लागेल। एक म्हणजे स्टेजवरती काय होईल, आपण अक्षरावरती क्लिक केल्यावर त्यामधून आवाज येईल आणि त्याचा रंग बदलेल। आपण थोडा विचार केल्यावर असे लक्षात येते की आपल्याला स्प्राइट म्हणून ॲनिमेटेड अक्षरांची गरज आहे आणि बॅकड्रॉप म्हणून रंगीबेरंगी एका बॅकड्रॉपची गरज आहे। तुम्ही बघू शकता, आपण ॲब्स्ट्रॅक्शन केल्यावर आपला प्रकल्प खूपच सोपा दिसत आहे। त्यामुळे प्रकल्पाचे ॲब्स्ट्रॅक्शन करणे गरजेचे असते। तर आता आपण आपला प्रोजेक्ट क्रॅच सॉफ्टवेअरमध्ये कसा तयार करायचा हे बघूयात। क्रॅच एक ऑफलाईन सॉफ्टवेअर आहे ज्यामध्ये आपण आपल्या प्रोजेक्टला कोड करणार आहोत। मी माझ्या प्रोजेक्टचे नाव साऊंड ऑफ ABC असे ठेवतो। त्यानंतर कॅट हे स्प्राइट डिलीट करतो। त्यानंतर मी बॅकड्रॉप मेन्यूमध्ये जाऊन पॅटर्न या श्रेणीमध्ये माझ्या आवडीचे एक बॅकड्रॉप निवडतो। त्यानंतर मी स्प्राइट मेन्यू मधून लेटर या श्रेणीमध्ये A हे अक्षर निवडतो आणि त्याला स्क्रीनच्या डाव्या कोपऱ्यामध्ये व्यवस्थित दिसेल असे सेट करतो। मला या अक्षरांचे कॉस्ट्यूम चेक करायचे आहे, त्याकरता मी कॉस्ट्यूम वरती क्लिक करून चेक करतो। इथे बघू शकता की याचे फक्त एकच कॉस्ट्यूम आहे, परंतु आपल्याला येथे दोन कॉस्ट्यूमची गरज असल्यामुळे मी डुप्लिकेट बटनचा वापर करून येथे दुसरे कॉस्ट्यूम तयार करतो। त्यानंतर सिलेक्ट बटनाचा वापर करून मी याचा रंग बदलतो। येथे आपण बघू शकता की याचा रंग बदललेला आहे आणि माझ्या स्प्राइटसाठी दोन कॉस्ट्यूम तयार झालेले आहेत, जे की मी अदलाबदल करू शकतो। आता मला स्प्राइटला कोड करायचा आहे, त्यापूर्वी मी हे करता साऊंड रेकॉर्ड करतो। मी साऊंड या बटनवरती क्लिक करून डाव्या कोपऱ्यातील रेकॉर्ड साऊंड बटनवर क्लिक करतो आणि हे करता साऊंड रेकॉर्ड करतो आणि याला मी सेव्ह करतो। मी याला A हे नाव देतो आणि त्यानंतर कोड या टॅबमध्ये जातो। जसे तुम्हाला माहीतच आहे की कोणतीही क्रिया घडण्यासाठी आपल्याला इव्हेंटची गरज असते, त्यामुळे मी इव्हेंट या ब्लॉकमध्ये जाऊन व्हेन दिस स्प्राइट क्लिक हा इव्हेंट घेतो। त्यानंतर लूप ग्रुपमधून मी स्विच कॉस्ट्यूम टू हा कोड घेऊन A हा सेट करतो।
साऊंड ग्रुपमधून मी प्ले साऊंड ए अंटिल डन हा कोड घेतो. त्यानंतर लुक या ग्रुपमधून स्विच कॉस्ट्यूम हा कोड घेऊन A2 हा कॉस्ट्यूम निवडतो. आता मी ए वरती क्लिक करून ए चा कोड चेक करतो. ए तुम्ही बघू शकता याचा आवाज सुद्धा आला आहे आणि रंग चेंज झाला आहे. यानंतर आपण याच्या बाजूला BA स्प्राइट ऍड करूयात. मी लेटर या श्रेणीमध्ये जाऊन BA स्प्राइट घेतो आणि त्याला याच्या बाजूला व्यवस्थित सेट करतो. जसे की आपण याचे कॉस्ट्यूम बनवले होते त्याचप्रमाणे बी चे कॉस्ट्यूम बनवूयात आणि त्याला वेगळा रंग देऊयात. त्यानंतर मी बी करता साऊंड रेकॉर्ड करतो बी आणि त्याला सेव्ह करतो. आणि आता मी कोड या टॅब मध्ये जातो. मला बी ला सुद्धा हे सारखाच कोड करायचा आहे. त्यामुळे मी याच्या कोड एडिटर मध्ये जाऊन याच्या कोडला सिलेक्ट करतो. नंतर तुम्ही इथे बघू शकता की माझे कर्सर हातामध्ये बदलले आहे. याचा कोड मी ड्रॅग करून बी या अक्षरावरती आणतो. इथे आपण काळजी घ्यायची आहे की पिवळा भाग बी ला टच करेल. आता तुम्ही BA स्प्राइट मध्ये जाऊन बघू शकता की हे सारखाच कोड आहे. मी येथे कॉस्ट्यूम आणि साऊंड बदलून बी असे सेट करतो. तुम्हाला कोड करण्याचा शॉर्टकट माहीत झालेला आहे. आता तुम्ही ABCD च्या सर्व अक्षरांना सेम कोड करा. तुम्ही बघू शकता पूर्ण झालेला प्रकल्प आपल्याला असा दिसेल. चला तर आता आपण काही अक्षरे चेक करूया. A B N. तुम्हाला आता इव्हेंटचा उपयोग कसा करायचा हे माहीत झाले आहे. तुम्ही नवीन प्रकल्प बनवण्यासाठी अजून काय ट्राय करू शकता, जसे की एखाद्या वाद्याचे स्प्राइट घेऊन त्यावरती क्लिक केले असता वाद्याचा आवाज येईल. आपल्या भारतामध्ये विविध भाषा बोलणारे लोक राहतात. त्या व्यक्तीवरती क्लिक केल्यानंतर तो त्याची भाषा बोलायला लागेल. आता आपण एक क्विज घेऊया. जसे की पेजवर तुमच्याकडे काही इंग्रजी अक्षरे आहेत. त्या अक्षरांना आवाज देण्यासाठी आणि त्यांचा कॉस्ट्यूम बदलण्यासाठी तुम्हाला कोड लिहायचा आहे. दिलेला कोड रन करण्यासाठी तुम्ही कोणता पर्याय निवडाल याकरता तुम्ही व्हिडिओ थांबवू शकता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C. आशा आहे की तुम्ही योग्य उत्तर दिले असेल. पुढील पाठामध्ये आपण वेगवेगळ्या भूमितीय आकृत्या कशा बनवायच्या हे शिकणार आहोत. याकरता मी खूप उत्साही आहे. बाय.